साहेब 57 कोटीच्या नळपाणी योजनेचं काम सावंतवाडीत सुरू आहे. त्या ठेकेदाराकडनं भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत. एका ज्येष्ठ नागरिकांना तुमच्याकडे मागणी केली आहे की झालेल्या कामाचं क्वालिटी ऑडिट व्हावं. त्या संदर्भात तुम्ही काय सांगा? बघा, कुठलंही काम जेव्हा आपण शहरामध्ये सुरू करतो की जिल्ह्यामध्ये सुरू करतो, बेसिक अपेक्षा भूमिपूजनाच्या निमित्ताने मी नेहमी व्यक्त करतो की वेळेत काम पूर्ण करणं आणि दुसरं क्वालिटी देणं. अगर क्वालिटीमध्ये कुठल्याही पद्धतीचा तडजोड कोणीही करत असेल, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार करत असेल, तर आम्ही काय त्याला सोडणार नाही. आम्हाला कोणाशी काय लागेबंदे नाही, लेण्याची काय गरज नाही. आता आम्हाला हे ज्या पद्धतीने नागरिकांना कामाचा कुठला त्रास होत असेल तर कॉन्ट्रॅक्टरांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची पण आमच्याकडे पर्याय आहेत. म्हणून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला अगर नागरिक कुठल्याही पद्धतीच्या कामाची क्वालिटी त्याला दर्जा ठेवायला जमत नसेल तर त्या बाबतीमध्ये जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही निर्णय घेऊ. ह्याचबद्दल मी आत्ताच नगराध्यक्ष मॅडमला सांगितलं आहे, मंगळवार किंवा बुधवार मंत्रालयामध्ये मी ह्या कामासंदर्भात बैठक लावलेली आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर, मग सीओ, नगराध्यक्ष, कलेक्टर आम्ही सगळेजण मिळून कामाचा आढावा घेऊ आणि मग योग्य तो निर्णय येणाऱ्या काळात घेऊ.